हॅलो मैत्रिणींनो, स्त्री म्हणजे सौंदर्याचं दुसरं नाव. नटणं थटणं मेकअप करणं हा आपला हक्कच नाही, तर तो आपला अधिकार पण आहे. पण फक्त सुंदरता, आपलं शरीर एवढीच ओळख आहे का आपली? तर फ्रेंड्स, लेडी स्पेशलच्या मी माझी मध्ये मी आहे आपल्यातलीच एक डॉक्टर लेडी. सुंदरता हा निसर्गाने दिलेला आपल्या स्त्रियांचा एक प्लस पॉईंट आहे. पण हीच जर स्त्रीची ओळख असती तर सुंदर स्त्रियांना या जगात कधीच कोणतंच दुःखच झालं नसतं. पण असं होतं का? पहा ना जरा आपल्या आजूबाजूला. तर फ्रेंड्स, सौंदर्याची व्याख्या बदलून टाकणाऱ्या अशा काही महिला आपल्याकडे आहेत, ज्यांचा आजही आपल्याला खूप गर्व वाटतो. राजकारणातल्या इंदिरा गांधी, प्रतिभाताई असोत, गुन्हेगार ज्यांना आजही घाबरतात अशा किरण बेदी असो, एका ठोशावर जग जिंकणारी मेरी कोम किंवा धावणारी हिमा दास असो, रंग आणि सौंदर्याचा अंशही नसलेली पण आजही जगावर राज्य करणारी सेरेना विल्यम असो. कुठे होती हो त्यांच्याकडे ब्युटी? पण आजही आपण त्यांना ओळखतो त्यांच्या सौंदर्यामुळे नाही, तर त्यांच्या कामामुळे. लक्षात ठेवा मैत्रिणींनो, सौंदर्य वेळेनुसार वयानुसार कमी होत जातं. सौंदर्यात बदल करता येतो, पण सौंदर्य बदलत नाही. तुमचं काम आणि कर्तृत्व मात्र वाढत जातं. म्हणूनच तर आजही आपण थकलेल्या आपल्या अशा वयस्कर आजी आणि आईवर प्रेम करतो ना. तर मैत्रिणींनो, आपल्या या छोट्याशा दुनियेत संसारात असं काहीतरी करा आपल्या आनंदासाठी, समाधानासाठी, की आरशात पाहिलं की आपलाच आपल्याला अभिमान वाटला पाहिजे. मग आपण काहीही करू. करण्यासारखं खूप खूप आहे मैत्रिणींनो या आपल्या छोट्या आयुष्यात. तर फ्रेंड्स, सुंदरतेच्या गोंधळात अडकलेल्या तुमच्या मैत्रिणीला हा व्हिडिओ जरूर शेअर करा. ब्युटी विथ ब्रेन अँड ब्युटी इज नथिंग विदाउट ब्रेन असं उगीच म्हणतात का? तर फ्रेंड्स, तुम्ही कशाला जास्त महत्त्व देता, ब्युटी की ब्रेन? कमेंटमध्ये जरूर लिहा.